साक्षी प्रभू मॅडम, नगराध्यक्ष देवगड जामखेड नगरपंचायत। मी आमचे प्रमुख पाहुणे ऋषी सर यांना विनंती करतो त्यांच्या शुभ हस्ते नगराध्यक्ष साक्षी प्रभू मॅडम आपण देवगड जामखेड नगरपंचायतीचे नगराध्यक्ष म्हणून नेतृत्व करत आहात। देवगड जामखेड नगरपंचायतीला आपल्या रूपाने एक सक्षम महिला नेतृत्व मिळाले असून आपण देवगड जामखेड वासियांच्या सुखदुःखात त्यांच्या अडीअडचणीत नेहमीच सहभागी असतो। आपल्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देत कोकणशाही न्यूज चॅनल प्रथम वर्धापन दिनी ऋषी देसाई सर यांच्या हस्ते सन्मान स्वीकारला। देवगड जामखेड नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सन्माननीय साक्षी प्रभू मॅडम यांचा सन्माननीय अतिथी ऋषी देसाई यांच्या हस्ते शाही सन्मान करण्यात येतोय। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।